नाही, मला ते लोकांकडे ठेवायला हवं. आणि जे लोकांनी वडिलांना एवढी वर्ष पार्टीच वाढवायला हे केले ते माझ्या बरोबर आहे. जे जुने कार्यकर्ते असले त्यांचे खूप जणांचे अन्याय झालो, त्यातून तू एक असे तुका दिसतात तुझ्यावर अन्याय झाला ना. अहो अन्याय झाला म्हणून काय करणार? अहो लोकांना ते करता अन्याय झालो इट इज फाईन. लास्ट टाइम झालो अनेक पक्षांच्या भाजप आता फॅमिली राजकडून कपल राजकडं म्हणजे दोघांना खरं एक वन पार्टी बनणार अशी पॉलिसी होती. ती पार्टी आता कपल राजकडे ते तुम्ही त्यांना विचारलं, हे सगळ्यांना माहिती. अनेक राजकीय पक्षांकडून जेव्हा माझे वडील ऍक्टिव्ह होते तेव्हा मी कधीच तुम्हाला दिसलं नसणार की मी कुठे पुढे येऊन काय माझं वजन हे होतं. आता मला म्हणजे लोकांकरता जे मला माझ्याबरोबर आहेत त्यांच्याकरता हे करावं लागतं. अनेक राजकीय पक्षांचे तुम्हाला ऑफर्स आहेत, काही जण तुम्हाला पाठिंबाही देण्याचे. मी माझ्याच पार्टीकडून ऑफर्स घेत नाही, दुसऱ्या पार्टीचा ऑफर्स करायचा विचार पण येत नाही. माझ्या मनात पण येऊ नाही शकत, डोक्यात पण येऊ नाही शकत दुसऱ्या पार्टीचा विचार.